घडलेली आहे. मी आज तुम्हाला विचारत आहे, या घटनेने तुम्हाला चीड आली की नाही? दुःख झालं की नाही? झालं की नाही? झालं तर सांगा ना. आपण महाराष्ट्राची माणसं आहोत, हे आपल्या अस्मितेला चिडायला प्रयत्न करतात, आपल्या आत्म्याला मारण्याचा प्रयत्न करतात, महाराष्ट्राचं स्वाभिमानाला मारण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही ह्याला उत्तर देणार की नाही? राजकीय नेता को निर्लक्ष असतो, किती राजकीय निर्लक्ष नेता नसण्याचे केसरकर साहेब ते त्यांचं नेतृत्व माहिती करून चांगलं होईल. मला भिंगी शिकायला लागलेली आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बांधताय की जेव्हा समुद्राला आणणारी आहे, पण सगळीकडे भ्रष्टाचार करतात. त्याला संविधानावर राग येतो, त्याला महाराष्ट्राबद्दल द्वेष आहे, त्याला छत्रपती शिवरायांबद्दल द्वेष आहे. आणि म्हणूनच छत्रपती संभाजीनगरमधलं जे एअरपोर्ट आहे त्या विमानतळाचं नाव आपण छत्रपती संभाजी महाराज विमानतळ हे 4 वर्षापूर्वी केलं होतं. मोदी साहेबांनी परवानगी दिलेली नाहीये. जयपटेच्या इथे गोव्यामध्ये मोठा एअरपोर्ट जे आहे त्या एअरपोर्टचं नाव मनोहर पर्रिकर साहेब यांच्या नावाने दिलेलं आहे. अयोध्येमध्ये जे विमानतळ आहे तिथे नाव ह्याच भाषेमध्ये महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ दिलेलं आहे. पण आमच्या महाराष्ट्रामध्ये भीमाबाई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि छत्रपती संभाजी महाराज विमानतळ जे आम्ही छत्रपती संभाजीनगर विमानतळाला दिलेलं आहे त्याचा तुम्हाला विरोध करा एवढा महाराष्ट्र प्रदेश काय. आणि म्हणून आजपासून आपलं ठरवायचं आहे की आजपासून आपलं प्रत्येक दिवस प्रत्येक क्षण हे सरकार पाडेपर्यंत आणि सरकार गाडल्यापर्यंत आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांसाठी करायचं आहे. त्या ठिकाणी दूषण देऊन काही उपयोग नाही. कोणत्याही परिस्थितीत नौदलाला बदल न करता PWD बांधकाम खात्याने केलेला भ्रष्टाचार उघडकीला आला पाहिजे. या महाराष्ट्रात आणि देशामध्ये अलीकडच्या काळामध्ये ज्या ज्या इमारती पूल आणि रस्ते बांधण्यात आले त्यामध्ये सुमार दर्जा देशाच्या जनतेच्या लक्षात आलेला आहे. आणि आता आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्राच्या आराध्य दैवताच्या पुतळ्याची परिस्थिती आता जाऊन पाहिली. दुर्दैव आहे की अशा पद्धतीची लोक महाराष्ट्रात राज्य करतायत. 45 किलोमीटरने वारे वाहिले म्हणून पुतळा पडला असं राज्याचे मुख्यमंत्री सांगतात. त्या दिवशी 28 किलोमीटर ताशी वेगानं वारं वाहत होतं. एकही झाड या भागात पडलं नाही. त्या ठिकाणी पुतळा पडला. पुतळा ज्या बाजूला वारा येत होता त्याच बाजूला जाऊन पडला. या सगळ्याची जबाबदारी PWDची आणि महाराष्ट्र सरकारची आहे, एकनाथ शिंदेची आहे, या राज्याच्या बांधकाम मंत्र्यांची आहे. आणि म्हणून स्वतंत्र चौकशी या घटनेची झाली पाहिजे. या भागातले मंत्री म्हणतात काहीतरी चांगलं घडायचं असेल. होय, एकच गोष्ट आता चांगली महाराष्ट्राच्या दृष्टीने होऊ शकते ते म्हणजे या महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार महाराष्ट्रातली जनता गाडून देईल आणि पुन्हा जनतेचं रयतेचं राज्य आणण्याचा प्रयत्न महाराष्ट्रात आपण सगळे करूया. मी तुम्हा 72 मावळ्यांचं अभिनंदन करतो. एवढा प्रचंड पाऊस पडत असताना देखील तुम्ही पावसाची तमा न बाळगता या ठिकाणी थांबला. बरोबर आज या सगळ्या घटनेला 266 मला आपल्या सगळ्यांना सांगायचे मान्यवर इंदिराजींच्या काळात नेहरूजींच्या काळात पुतळे उभे झाले. कुठल्याही भागामध्ये महाराष्ट्रात एकही पुतळा छत्रपती शिवरायांचा पडला नाही. परंतु या नगरस्थ महाराष्ट्र उद्ध्वस्त करण्याचं पाठ सुरू केलं आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगेन महाराजांचा पुतळा पडलेला आहे. पुतळा हे मला एक सरकार सुद्धा पडल्याशिवाय राहणार नाही. ही श्रीची इच्छा आहे, ही श्रीची इच्छा आहे. त्यामुळे जे आज आपण पाहतोय दुर्दैवानं एवढी मोठी घटना झाली आणि तो कोण ठाण्याचा अपघात 24 वर्षाच्या मुलाला एवढा पुरावा करायला दिला. जो नशीब उद्घाटनाच्या दिवशी नाही पडला, नाहीतर केवढी मोठी दुर्घटना झाली असती. आज लोक तिकडे बघतात जातात
कोणतीही लोकांना जीवितहानी झाली नाही. ही छत्रपती शिवरायांची कृपा होती आणि म्हणून ते झालं नाही. पण आज आपण सगळे पाहतो इकडे आम्ही तुला पडलेला पाहायला गेलो आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला भाग लावणारं काम झुंडशाहीने सुरू केलं. ही झुंडशाही आहे आणि हे सगळं आपण पाहिलंय. ही दादागिरी आहे. हे उद्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन मी लोकसभेमध्ये चलो चले मोदी के साथ असं म्हणून केला. महाराजांचा तिकडे अरबी समुद्रामध्ये मुंबईला भूमिपूजन केलं, जलपूजन केलं आणि हे भूमी सुद्धा लावली गेली नाही. म्हणूनच त्या ठिकाणी जे महाराजांचं नाव घेऊन विधान करतात लोकसभेमध्ये लोकसभेच्या पूर्वी सुद्धा आपण इकडे पुतळा उभारायचं काम केलं 2 महिन्यात आणि तो रिव्ह्यू केला. महाराजांच्या नावानं मतं घेण्याचं तुमचं काम आणि केलं महाराजांनी सांगितलं माझ्या नावाने हे नालायक आणि बाकी सरकार मतं घेऊ शकत नाही. खरं तर काय म्हणतात ते एक नारळ सुद्धा पडत नाही. मुख्यमंत्री सांगतात 45 किलोमीटर काशी गाडी आले होते.